हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्लॉग मध्ये. आजचा व्लॉग खूप छोटा आहे पण खूप इंटरेस्टिंग आहे आणि थोडासा डरावणाही आहे. कारण आमच्या इथे सलग 2 दिवस साप निघाले, तेही अगदी विषारी. तर त्यासाठी ते खूप विषारी होते ऍक्च्युली, त्याच्यामुळे मी जास्त रिस्क नाही घेतली आणि त्याच्यामुळे मला जास्त त्यांचं शूट नाही घेता आलं. पण जितकं घेता आलं तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारचा घुणस नावाचा खूप विषारी असलेला साप आमच्या इथे निघाला. त्याचा आवाज एका कुकरच्या शिट्टीसारखा असतो. आमचं जिथे धुणभांडे करण्याचं ठिकाण आहे तिथे हा साप निघाला, तुम्ही बघू शकतात. रात्री 7-8 वाजेच्या सुमाराला तो निघालेला असल्यामुळे अंधार होता, त्याच्यामुळे क्लिअर फुटेज नाही घेता आलं नीट. तर तिथे हा साप निघाला, तुम्हाला त्याचा आवाज ऐकवते. तर वेटोळं करून हा साप बसलेला होता, आमच्या आईंना दिसला. आम्ही लगेच आमच्या ओळखीच्या एका सर्पमित्रांना फोन लावला आणि त्या दादाने येऊन त्या सापाला पकडलं. आणि त्या दादाने तो साप पकडून नेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी, लगेच त्याच्या दुसऱ्याच दिवशी परत आम्हाला त्याच जातीचा साप आमच्या इथे आढळून आला. म्हणजे आमच्या शेजारच्या बगीच्यात दिसला तो, त्याच्यानंतर आमच्या बगीच्यात दिसला. तुम्हाला दिसत असेल केळीच्या खोडाच्या पाठीमागे बघा, तो साप दिसतो आहे. तर त्याच जातीचा साप परत आमच्या बगीच्यामध्ये आढळून आला. त्याला पकडण्यासाठी परत आम्ही त्याच सर्पमित्रांना फोन लावला. ते बघा तुम्हाला जाताना दिसत असेल. ते सर्पमित्र यायला थोडा वेळ होता, त्याच्यामुळे मग आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून होतो की तो कुठे जातो काय जातो. तर त्यावेळेसचा हा शूट आहे. आम्ही जे गायी गुरं घुसू नयेत आमच्या बगीच्यामध्ये म्हणून जे कुंपण केलेलं आहे, तर त्या कुंपणामध्ये तो साप लपला होता. आम्ही बराच वेळ त्याच्यावर लक्ष ठेवून होतो की तो कुठे जातोय का म्हणून. तर नंतर आम्हाला बघा, आमच्या तिथे काड्या ठेवलेल्या असतात चूल पेटवण्यासाठीच्या, तर तिथे आम्हाला तो जाताना दिसला. तेव्हाही आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून होतो. आणि थोड्या वेळानंतर जेव्हा ते सर्पमित्र आले, तर तेव्हा त्यांनी सर्च ऑपरेशन चालू केलं. खूप वेळ लागला, जवळपास 2-3 तास लागून गेलेत, कारण तो त्या काड्यांखाली जाऊन लपला होता. तिथून त्यांनी त्याला शोधला, काड्या सर्व बाजूला करून त्याला वर आणला आणि मग खूप प्रयत्नानंतर त्याला पकडलं. सलग 2 दिवस इतके विषारी साप दिसल्यामुळे आमच्या इथे सर्वच जण खूप घाबरलेले होते. पण बरं झालं की ते दोन्ही साप पकडले गेलेत, त्याच्यामुळे थोडासा दिलासा आला. खूप प्रयत्नानंतर त्या दादांनी त्या सापाला पकडलं.